एका दूरवरच्या हिरव्यागार जंगलात चिऊ नावाची एक छोटीशी गोड पक्षी राहत होती. तिचे पंख निळसर होते आणि डोळे खूपच चमकदार. चिऊला गाणं गाण्याची फार आवड होती. रोज सकाळी सूर्य उगवला की ती झाडाच्या टोकावर बसून मधुर गाणं गात असे. तिचं गाणं ऐकून संपूर्ण जंगल आनंदाने भरून जायचं. चिऊ एकटी नव्हती. तिचे 3 जिवलग मित्र होते, पिंकी खार, बंटी ससा आणि मोटू माकड. दररोज चिऊ गाणं गात असे. सगळे मित्र एकत्र जमायचे. कधी झाडाखाली खेळ, कधी गप्पा, तर कधी नदीकाठी फिरायला जायचे. ते सगळे एकमेकांवर खूप प्रेम करायचे. एके दिवशी आकाशात काळे ढग जमले, जोरात वारा सुटला, पाऊस सुरू झाला, झाडं हलू लागली. चिऊ आपल्या घरट्यात होती. अचानक जोरदार वाऱ्यामुळे तिचं घरटं डोलू लागलं आणि धाडकन खाली पडलं. चिऊ घाबरली, रडायला लागली. ते पाहून तिचे मित्र धावत आले. पिंकी खार म्हणाली, काळजी करू नको चिऊ, आपण तुझे घरटे नव्याने बनवूया. पिंकी खारीने काड्या गोळा केल्या, बंटी सशाने मऊ गवत आणले आणि मोटू माकडाने शांतपणे सगळ्यांना योग्य जागा दाखवली. थोड्याच वेळात सगळ्यांनी मिळून चिऊसाठी सुंदर नवीन घरटं बनवलं. चिऊ आनंदी झाली. तिने सगळ्यांचे गोड गाणं गात आभार मानले. त्या दिवसापासून जंगलात एकच संदेश पसरला, मैत्री म्हणजे एकमेकांची काळजी